एक कविता आणि ही दुसरी कविता आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून डुरकत फिरणारा एक कलंदर बैल, उभ्या शिंगाचा, कोल्ह्या रंगाचा, मस्तीला आलेला, घळणीच्या लाल मातीत खळणीस येणारा, चौखुर उधळतो आहे माझ्या रक्ताच्या कणाकणावर. उभे आकाश वितात त्याचे नशाबाज डोळे, लसलसते उग्र मस्तकी, वज्रांचे वेगुमान पाणी, डोईवर चंद्रमा कलकत्ता कल फलकता. बरोबर बरोबर. कराल नडांना पुरत नाही हिरवे लुसलुशीच गवत, त्याची मातीशी मस्ती, मातीच होते मस्ती त्याच्या संगमात. पुष्करांना प्रणव ओंकार, वशंड गुळवीत बाहुबल आजमावणारी त्याची खानदानी चाल, आदव रिमझिम असते या मनात. बैल पिढ्यापिढ्यांचा पोशिंदा माझा, शक्तीचा सम्राट माझ्या रक्तामधून शब्दामधून उसळत राहते तू रोज एक अनाम शक्तीची लाट. बैल वसंत सावंत. जरा चुकलो हा मध्ये मध्ये, माफ करा मला. कविता सगळ्यात दाखवायच्या तुम्हाला. जेव्हा झाडच गात बसते, त्याच्यानंतर ही तुतारी, जो पहिला फटक मारला तो, त्याच्यानंतर आम्ही कोण, आणि त्यानंतर संध्याकाळ झाल्यावर काय करायचं ते पण दिलेलं आहे. आपण काय करायचं बघू, आपण सकाळी उठल्यावर काय करायचं बघू. असू दे, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आवाज जरा बसला आहे त्यामुळे नीट म्हणता येईना. धड आपल्याला कुठलीच भाषा येत नाही, धड मराठी येत नाही, धड कोकणी येत नाही, धड हिंदी येत नाही, धड इंग्लिश येत नाही. पण तरी पण आपण वळवळ करतच असतो. त्याबद्दल मला माफ करा.